समोर का पाहत नाहीस? रस्ता अरुंद आहे आणि आजूबाजूला दरी आहे म्हणून म्हणतोय. मी जर तुझा हात घट्ट पकडला नसता तर तू कोसळली असतीस. तू बोलत नाहीयेस, तू घसरणार होतीस. कोसळू दिलं नाही म्हणून म्हणतोय समोर पहा. तूही घसरणार होतास. मी काही बोलले नाही. तू काही बोलली नाही हे खरं, नुसता हात हातात गुंफून घेतलास. पण मी शिकलो, कोसळण्याची शक्यता टाळणंच आपल्या हातात असत. मी कोसळले नाही ना, तू कोसळण्याची शक्यता विसरून जातेस. कोसळू शकणं अनुभव नाही. मग मलाच समोर पाहत चालावला. शिवाय तू समोर पाहत चालते आहेस की नाही हे. अशात मीच कोसळण्याची शक्यता असते. मग मी कोसळले तर कोसळू दे. माझ्यासोबत माझा हात हातात घेऊन चालत असताना कोसळू देऊ.